राज्यात परतीच्या पावसानं काल जोरदार हजेरी लावली आणि गेल्या वर्षी जुलै महिन्यात आलेल्या महापुराच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या। याचं कारण म्हणजे अरबी समुद्र आणि पश्चिम बंगालच्या उपसागरामध्ये निर्माण झालेलं सायक्लॉनिक सर्क्युलेशन आणि तापमानात झालेली वाढ। यामुळे परतीच्या पावसानं 70 तालुक्याला जबरदस्त तडाखा दिला। कमी वेळेत होणाऱ्या अतिवृष्टीमुळे वाळपईत ढगफुटी सदृश स्थिती निर्माण झाली होती। यामुळे गेल्या वर्षी जुलै महिन्यात आलेल्या महापुराच्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्या। बदलत्या हवामानाचा अंदाज घेत गोवा आणि आसपासच्या परिसरात मुसळधार पावसाचा इशारा शुक्रवारी सकाळीच हवामान खात्यानं दिला होता। त्यानंतर दुपारपर्यंत जोरदार वादळी वारं वाहू लागलं। पूर्वेकडून काळे कुट्ट ढग आणि सोबत जोरदार गडगडाटही सुरू झाला। त्यानंतर गोव्याच्या सीमेवर असणारं कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या काही भागात जोरदार पाऊस कोसळू लागला। ढगांची घनता आणि हवामानानुसार वाळपईमध्ये अवघ्या 40 मिनिटात 70 ते 80 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला असावा असे अनुमान आहे। कमी वेळेत जास्त पाऊस झाला पण त्याचा विसर्ग होऊ शकला नाही। त्यामुळेच वाळपईमध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती। तसंच अरबी समुद्रात चक्रीवादळ घोंगावत आहे। त्याच्यासोबत पश्चिमेकडून वारे वाहत असल्यामुळे 15 ते 16 ऑक्टोबर रोजी मेघगर्जना आणि विजांसह मोठ्या प्रमाणात पाऊस बरसण्याची शक्यता आहे। सांगे, सत्तरी, डिचोली, पेडणे, धारबांदोडा अशा तालुक्यात मोठ्या पावसाची शक्यता असून किनारी भागात पाऊस पडेल असं तज्ज्ञांनी मत व्यक्त केलंय। तसंच मच्छीमारांना समुद्रात जाऊ नये असाही इशारा दिलाय।